students, yesterday we have studied about female reproductive system. Okay, you know that what is the male reproductive system and what is the female reproductive system. Okay, तुम्हाला बेसिक आयडिया आलेली आहे की रिप्रोडक्शन कशा पद्धतीने होतं, कुठल्या इव्हेंटमध्ये हे व्हायला पाहिजे, कोणत्या सिक्वेन्सनी हे सगळे इव्हेंट्स आहेत, आणि त्यासाठी तुम्हाला एक प्री फर्टिलायझेशन मध्ये काय होतं, की मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम कशी आहे किंवा फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम कशी आहे याबद्दल तुम्हाला एक आयडिया आलेली आहे. एम आय करेक्ट? ओके, सो इन द फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम ओवरी आर देअर. ओके, बट यू नो दॅट देर आर सम सेक्शुअल मॅच्युरिटी ऑकर्स इन द फिमेल्स. ओके, वी आर स्टडींग द ह्युमन रिप्रोडक्शन. Okay, so whatever we will study here, that is about the humans. So during the age or the in the teenage, what happened, there is the some changes occur in the females, that is called the sexual maturity in the females, and it is also called as the puberty. So the reproductive system becomes functional at the puberty. Okay, as I told you, there are the two phases, juvenile phase and the reproductive phase. In the juvenile phase, there is the no reproduction occurs in that female or the male. It will occur only when that reproductive system is functional in the reproductive phase. So it is characterized by onset of the menstrual cycle, that is called the menarche, which is usually occurs at the age of 10 to 14 years. Okay, काय होतं, एक मुलगी वयात आली असं जेव्हा आपण म्हणतो, त्यावेळेला तिचे रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आहे ती फंक्शनल व्हायला लागते ऍट द एज ऑफ 10 टू 14. And there some cyclic changes are occur. And at the age of 10 to 14, ya madhe tila menses yala start hota. Okay, so however, unlike in the males, the mature females show the cyclic changes in their reproductive system, the menstrual cycles. Okay. एखादी फीमेल किंवा एखादी गर्ल, नाव शी इज एबल फॉर द रिप्रोडक्शन, हे आपण तेव्हाच म्हणतो जेव्हा तिला मेन्सेस यायला स्टार्ट होतात. अँड दीज सायकल्स कंटिन्यू ओनली अप टू द मेनोपॉज. नाव व्हॉट इज दिस मेनोपॉज? ओके, मेनोपॉज ऍट द एज ऑफ 45 to 50, या एज मध्ये तुम फिमेल्सला जे काही मेन्स्ट्रुअल सायकल प्रत्येक मंथला येत असतात ते जाऊन स्टॉप होतात 45 to 50, बिकॉज यू नो दॅट द फिमेल्स आर नॉट एबल टू प्रोड्यूस द एग्स लाईफ टाईम लाईक द मेल्स. ओके, मेल्समध्ये काय होतं, प्रत्येक वेळेस नवीन स्पर्म्स जनरेट व्हायला सुरुवात होते, पण तसं फिमेलमध्ये होत नाही. वयाच्या 45 to 50 वर्षापर्यंतच रिप्रोडक्टिव्ह फेज असतो फिमेलमध्ये. So that menopause normally happens at the age of 45 to 50 years. And the period from the menarche to the menopause is thus the reproductive age of the females. Okay, the question may be asked in the exam that what is the menopause and at what age and what phase the female is able to reproduce. Okay, so at up to the age of 45 to 50 years, the female is able to reproduce, and when there is a menopause occurs, that means that females is now not able to reproduce after the age of the 50. Okay, students, so this is the sexual maturity in the females, and the females
is unable to bear the children by the natural method after the menopause. So, the menstrual cycles and the menopause are controlled by the gonadotropic hormones. Okay, you studied the female reproductive system. You also studied the male reproductive system. तुम्हाला हे माहिती झाले आता की प्रत्येक सिस्टम मध्ये फीमेल असो वा मेल हार्मोन्सचं किती महत्व आहे आणि ते किती त्यांचं बॅलन्स राहणं किती गरजेचं आहे हे तुम्हाला समजलं असणार. Am I right? So that all controlled by the gonadotropic hormones. Okay, students. So next is the menstrual cycle. आता आपण actual मध्ये menstrual cycle काय आहे ती पाहणार आहे. It is also called the ovarian cycle. Okay, प्रत्येक female मध्ये cyclic change होत असतात. जेव्हा तिला menstrual cycle यायला start होते, ही menstrual cycle प्रत्येक month ला येत असते. That is occurring the primates only, including humans. ओके मेन्स्ट्रुअल सायकल सोडून अजून एक सायकल आहे ज्याला म्हणतात उस्टेरस. ओके त्यामध्ये काही वेगळे चेंजेस होत असतात. दॅट इज नॉट रिलेटेड टू द मेन्स्ट्रुअल सायकल. स्टडी द मेन्स्ट्रुअल सायकल नाउ. द रिप्रोडक्टिव सायकल इन द फीमेल दॅट इज इन द प्रायमेट्स. दॅट मे बी मंकीज आर देअर, एप्स आर देअर अँड ह्युमन बिंग्स. That all primates, that is the characteristic feature is the menstrual cycle, including humans. The first menstruation begins at the and it is called the menarche. You know that now. And in human females, the menstruation is repeated at an average interval of about 28 to 29 days. And the cycle of events, the starting menstruation, the menstruation till the next one is called the menstrual cycle. So it involves a series of cyclic changes in the ovary and the female reproductive tract and mainly in the uterus. So, these changes take place under the effect of the gonadotropic hormones and the ovarian hormones respectively. Now, the cycles are repeated now approximately periodically. It is after the 28 days and the middle of each cycle is characterized by the release of an egg. That one is important. And when there is a releasing of the egg at the middle of the each cycle, that is called the ovulation period. And this egg in every cycle that comes alternately from one of the two ovaries. Okay, pratek month la you know that the pair of ovaries present. Pratek month cha middle la ek tar eka ovary madun egg nigel kiwa maybe two ovaries. And now this cycle jala apan menstrual cycle mhanto ahe, that cycle is divided into the four phases. Now we will study that four phase, but you should study well about this. Okay, the major events of the menstrual cycle are shown here. You can see this is the different phases of the menstrual cycle. We will see one by one here. First is a menstrual phase. Correct? Menstrual phase manje kaya hai? These menstrual phase, that means there is the beginning of each cycle is taken as the first day whereas the menses or the loss of blood takes place.
okay, every time there is a loss of blood during this first phase, and up to 45 to 10 ml blood loss is there by the uterus in the female reproductive system, and we call it as a first day of the menses. And that takes place and it lasts for approximately 5 days. Average is 3 to 7 days. Okay, प्रत्येकामध्ये वेगळ्या वेगळ्या मेन्स्ट्रुअल फेज असतो, म्हणजे कोणाचे कोणाला ब्लीडिंग 5 दिवस होते, कोणाला 3 to 7 days, असा ॲव्हरेज असतो त्यामध्ये, ज्यामध्ये की तुमचं लॉस ऑफ ब्लड होणार आहे बाय द रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. हिअर वन मोर इम्पॉर्टंट थिंग इज दॅट द एंडोमेट्रियम ऑफ द युटेरस ब्रेक्स डाऊन अंडर द इफेक्ट ऑफ द progesterone that released due to the decreased level of the progesterone and the estrogen. Okay, progesterone and estrogen chi level kami zali, thick zali, ki the endometrium break hote. And due to this blood, tissue fluid, mucus, endometrial lining and the unfertilized oocytes is discharged through the vagina. Okay, see, प्रत्येक वेळेला एक असतो हे आपण तुम्ही ओव्हरियन सायकल मध्ये पाहू शकता. हा तुमचा ओव्युलेशन ओव्ह्यूल आहे, एक रिलीज झालेला आहे तिथे. ओके, काही वेळेला काय होतं की काही वेळेला नाही प्रत्येक वेळेला जर तिथे सक्सेस झालं नाही, ओके, जर फर्टिलायझेशन सक्सेसफुल झालं नाही किंवा एंटरकोर्स झाला नाही त्यावेळेला प्रोजेस्टेरॉन आणि इस्ट्रोजेनची लेवल कमी कमी व्हायला स्टार्ट होते, आणि एकदा का ती कमी झाली तर तुम्हाला पिरियड्स यायला स्टार्ट होतात. अँड दॅट एंडोमेट्रियम लाइनिंग बिकम्स व्हेरी थिन, दॅट इज अबाउट द वन, ओके, व्हेरी थिक होऊन जाते एंडोमेट्रियमची लाइनिंग, 1 mm पर्यंत होते त्याची लाइनिंग, आणि जसे जसे तुमचे फेजेस वाढणार तेव्हा तुमची एंडोमेट्रियल लाइनिंग थिक होत जाते. यू कॅन सी हिअर. ओके, सो द मेन्स्ट्रुअल फेज ऑकर्स वेन एन ओव्युलेटेड एग डज नॉट गेट फर्टिलाइज्ड अँड इट इज देअर बाय शेड आउट अलॉन्ग विथ द मेन्स्ट्रुम, अँड it is thus called the funnel of the unfertilized eggs. Okay, students, so this is the first phase, the menstrual phase, and during these 5 days of the menstrual, many the primordial follicles develop into the primary and a few of them into the secondary follicles under the effect of the follicle stimulating hormone. This is about the first phase of the menstruation. Okay, or we can say these are the overall the menstrual phase. Now we will see one by one here. First is the menstrual phase, then there is a follicular phase, ovulatory phase and the luteal phase. Okay, we will see one by one what happened in the menstrual phase. ओके, तुम्हाला ही गोष्ट कळलेली आहे, ही 28 दिवसाची ही एक सायकल असते त्याला आपण मेन्स्ट्रुअल सायकल म्हणतो. पहिल्या 3 ते 5 दिवसांमध्ये तुम्हाला ब्लड लॉस होणार आहे, त्यामध्ये तुमची अनफर्टिलाइज्ड ओव्हरी असतील, एंडोमेट्रियम लाइनिंग असेल, टिश्यू असेल, म्युकस असेल, ते सगळं विथ द हेल्प ऑफ ब्लड अँड द मेन्स्ट्रुअल दॅट गोज आउट फ्रॉम युअर बॉडी, विच इज व्हेरी नेसेसरी. जे तुमचं अशुद्ध पार्ट आहे तुमच्या बॉडीमधला तो रिमूव्ह व्हायला पाहिजे प्रत्येक मंथला, कारण तिथे अनफर्टिलाइज्ड ओव्हरी आहेत. त्यांचं एकदा ओव्युलेशन नाही झालं, त्यांचं फर्टिलायझेशन नाही झालं म्हणजे त्यांचं तिथे काही काम नाहीये. करेक्ट. सो द प्रोडक्शन ऑफ द ल्युटिलायझिंग हार्मोन फ्रॉम द एंटेरियर लोब ऑफ द पिट्युटरी ग्लँड इज रिड्यूस्ड. देन द विथड्रॉल ऑफ दिस हार्मोन्स कॉज द डीजेनरेशन ऑफ द कॉर्पस ल्यूटम, and therefore the progesterone production is reduced.
Okay, students. So later on, what happened in this phase, the production of the estrogen is also get reduced. And you know that the endometrium of the uterus that breaks down in the and there is a menstruation begins. जेव्हा endometrium lining break होणार आहे, estrogen loss झाला, estrogen decrease झाला, progesterone decrease झाला, त्या टाइमला endometrium lining break होऊन तिथे menstruation यायला start होते. What we call it as the first day of the menses. And the cells of the endometrium secretion, blood, unfertilized ovum that consist of menstrual flow. The second phase is the follicular phase. Okay, what happened in the follicular phase? Here, the phases, this phase includes 6 to 13 or the 14 days of 28 days of cycle. Pahila phase madhe 3 ते 5 दिवस नंतरचे 6 ते 13 दिवस आहे तो तुमचा फॉलिक्युलर फेज ज्याला तुम्ही म्हणता या फेज मध्ये स्टिम्युलेशन होतं फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोनचं बाय द एंटेरियर लोब ऑफ द पिट्युटरी ग्लँड अँड दॅट स्टिम्युलेट द ओव्हरियन फॉलिकल टू सिक्रीट द एस्ट्रोजन. एक बेसिक लक्षात ठेवायचं पटकन, मेन्स्ट्रुअल फेज आहे फर्स्ट, त्यामध्ये किती ते किती दिवस आहे 3 ते 5 दिवस. नंतरचा आहे फॉलिक्युलर फेज, त्यामध्ये तुमचा 6 to 13 डेज पर्यंतचा तुमचा तो फॉलिक्युलर फेज आहे ज्यामध्ये हार्मोन सिक्रेट्स होणार आहे, इस्ट्रोजन स्टिम्युलेट होणार आहे, एंडोमेट्रियम तयार होण्यासाठी हे सगळे हार्मोन मदत करणार. करेक्ट. त्यानंतर एंडोमेट्रियम बिकम्स थिकर बाय द रॅपिड सेल मल्टिप्लिकेशन अँड इट्स अकम्प्लेन्ड बाय अन इन्क्रीज इन द युटराइन ग्लँड्स अँड द ब्लड वेसल्स. ओके, सगळ्यांचं थिकनिंग वाला स्टार्ट होणार आहे कारण नेक्स्ट फेज हा व्हेरी इम्पॉर्टंट आहे, दॅट इज द ओव्ह्युलेटरी फेज. ओव्ह्युलेटरी फेज इज द मिडल फेज ऑफ द मेन्स्ट्रुअल सायकल अँड हिअर युटिलायझिंग हार्मोन आणि फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन एका पीकला जातात. अटेन अ पीक लेवल इन द मिडल ऑफ द सायकल अबाउट द 14th डे. नॉर्मली ज्यांची सायकल 28 दिवसाची असते, ज्यांना पिरियड्सला काहीही प्रॉब्लेम नसतो, त्यावेळेला 14th डे हा ओव्ह्युलेटरी फेज मानला जातो. यू कॅन सी हिअर दिस इज इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन एक लेवलचा पीक गाठलेला आहे इन द युटिलायझिंग हार्मोनने सुद्धा इन द फॉलिक्युलर फेज ऍट द डे ऑफ द 14. यू कॅन चेक हिअर. करेक्ट. सो हिअर इज द रॅपिड सिक्रेशन ऑफ द युटिलायझिंग हार्मोन दॅट इंड्यूस. मग युटिलायझिंग हार्मोन इन्क्रीज झाल्यावरती हा हार्मोन काय करणार आहे, तुमचा जो काही फॉलिकल तयार झालेला आहे त्याला रप्चर करायचं काम करणार. कारण फॉलिकल रप्चर झाल्यावरच तर तिथून एग रिलीज होणार ना. सो दॅट्स वाय देअर इज अ रॅपिड सिक्रेशन ऑफ द युटिलायझिंग हार्मोन टेक्स प्लेस फॉर द रप्चरिंग ऑफ द ग्राफियन फॉलिकल अँड देन देअर इज अ रिलीज ऑफ द ओव्हम ऑर द एग. दॅट मीन्स युटिलायझिंग हार्मोन cause the ovulation. This market has an important, खूप important आहे. बऱ्याच ठिकाणी हा प्रश्न विचारला जातो की ovulation cause करण्यासाठी कुठला hormone responsible आहे. So the luteinizing hormone is responsible to cause the ovulation. And the last phase is the luteal phase. Luteal phase मध्ये काय होणार, 14 दिवस पर्यंतचे सायकल समजली आहे तुम्हाला, त्यानंतर जो उरतो 15 ते 28 दिवसाची सायकल त्याला म्हणायचं ल्युटियल फेज. इन दिस फेज व्हॉट हॅपन, द कॉर्पस ल्युटम दॅट सिक्रीट द प्रोजेस्टेरॉन. एखाद्या वेळेस फर्टिलायझेशन होणार असेल किंवा झालं असेल तर प्रोजेस्टेरॉन हार्मोन इम्पॉर्टंट असतो कारण प्रोजेस्टेरॉन सपोर्ट्स द प्रेग्नन्सी. म्हणून तर जेव्हा प्रोजेस्टेरॉनची एकदम लेवल रिड्यूस होते मग एंडोमेट्रियम ब्रेक होतो आणि तुम्हाला सायकल यायला स्टार्ट होते.
ल्यूटल फेज मध्ये एंडोमेट्रियम अजून जास्त थिक होणार आहे अँड द युटेराइन ग्लँड्स बिकम सिक्रेटरी. ओके स्टूडेंट, मग या फेज मध्ये तुम्हाला फर्टिलायझेशन होणार, ब्लास्टोसिस फॉर्म होणार. ओके, सो दॅट इज द मेन्स्ट्रुअल ल्यूटल फेज. इफ देअर इज नो प्रेग्नन्सी दॅट मीन्स यू विल आफ्टर 28 डेज यू विल हॅविंग द मेन्सेस. नाव ह्या मेन्स्ट्रुअल सायकल मध्ये हार्मोनल कंट्रोल कशा पद्धतीने होतं हे मी इथे शॉर्ट मध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. तुमच्या बुकमध्ये हे वेगळ्या पद्धतीने एक्सप्लेन केलेलं नाहीये, पण यावरती बरेच क्वेश्चन विचारले जातात म्हणून मी हा टॉपिक असा इथे काढलेला आहे. यू कॅन मार्क इट ॲज अ इम्पॉर्टंट अँड स्टडी वेल ऑफ दिस टॉपिक्स. पहिला हार्मोन आहे फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन दॅट स्टिम्युलेट द ओव्हरियन फॉलिकल टू प्रोड्यूस द एस्ट्रोजेन. देन देअर इज अ ल्युटिलायझिंग हार्मोन दॅट स्टिम्युलेट द कॉर्पस ल्युटम to secrete the progesterone. The menstrual phase is caused by the increased in the production of the estrogen. Then luteinizing hormone that cause the ovulation, you know that now. The proliferative phase means tumcha first phase that is caused by the increased in the production of the estrogen. And the secretory phase is caused by the increase in the production of the progesterone. म्हणजे कुठले कुठले हार्मोन आहेत याच्यात, फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन, ल्युटिलायझिंग हार्मोन, इस्ट्रोजेन अँड द प्रोजेस्टेरॉन. ओके स्टुडंट्स, दिस इज द मेन्स्ट्रुअल सायकल. खूप वेटेज असतं हा क्वेश्चन, कंपल्सरी येतो असं लक्षात ठेवूनच या टॉपिकची स्टडी करायची आहे. ओके, सो दॅट वन इज व्हेरी इम्पॉर्टंट. स्टडी वेल, प्रत्येक फेज व्यवस्थित समजून घ्या, कुठल्या हार्मोनचा काय यूज आहे हेही समजून घ्या आणि तुमच्या कन्सेप्ट क्लिअर असू द्या. ओके, सो भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये एका नवीन टॉपिक.